नमस्कार, विद्याच रेसिपी मराठी या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। आजची आपली रेसिपी आहे आंब्याची लुंजी। ही लुंजी सहसा लग्न समारंभामध्ये बनवली जाते। तर ही आंब्याची लुंजी आपण आज घरच्या घरी कशी बनवायची हे बघणार आहोत। त्याच चवीची आणि त्याच पद्धतीने आंब्याची लुंजी आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि अशाच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। आता आपण आंब्याची लुंजी बनवणार आहोत। तर आंब्याची लुंजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेले आहे एक कच्ची कैरी आणि सुरुवातीला कैरीचे आपल्याला छोटे छोटे असे काप करून तर बघा या ठिकाणी मी आंब्याचे काप करून घेतलेले आहेत। ज्या पद्धतीने आपण लोणचं बनवण्यासाठी आंब्याच्या फोडी बनवून घेतो तशाच पद्धतीने या फोडी आपण बनवून घेतलेल्या आहेत। आता मी एक ग्लास पाणी गॅसवरती उकळायला ठेवले। उकळल्याच्या नंतर तर गॅसवरती आपण एक ग्लास पाणी तापायला ठेवलं होतं। तर पाण्याला उकळी आलेली आहे, चांगली खळखळून उकळी आल्याच्या नंतरच हे काप याच्यामध्ये घालायचे आहेत। हे काप आपल्याला आंब्याचे काप आपल्याला उकळून घ्यायचे। तर पूर्ण काप याच्यामध्ये टाकून घ्यायचे। पाण्याला छान उकळी आली तर आंब्याचे काप याच्यामध्ये घातल्याच्या नंतर 5 मिनिटासाठी कैरी आपण उकळून घेणार आहोत। आंब्याची कातडी छान नरम होईपर्यंत ही उकळून घ्यायची आहे। तर बघा 5 मिनिटं झालेली आहेत। आपण कैरी उकडायला ठेवलेली आणि कैरी छानपैकी अशी उकडलेली आहे। तर आता मी केलाय गॅस बंद। आता याच्यामधलं पाणी काढून घ्यायचे। तर आता फोडणी देण्यासाठी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये 2 उबळी। त्याच्यानंतर तेल गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची। तर मोहरी छान फुलू द्यायची। मोहरी तडतडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकायचे 1 चमचा लाल तिखट। त्याच्यानंतर 1 चमचा जाडसर धने मिक्सरमध्ये मी काढून घेतलेले आहे। 1 चमचा सोप पावडर, बडी सोप पावडर आणि अर्धी वाटी गूळ। हे सर्व एकत्र करून घ्यायचे। याच्यामध्ये थोडंसं आता पाणी घालून घ्यायचे। उकळी येऊ द्यायची। उकळी आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकायचे चवीपुरते मीठ। चवीपुरते मीठ टाकल्याच्या नंतर गॅस बारीक करायचा। थोडीशी हळद टाकून घ्यायची। आता याला उकळी आलेली आहे। आता उकडून घेतलेल्या आंब्याच्या फोडी याच्यामध्ये टाकायच्या। छान मिक्स करून घ्यायचे आणि याला आता एक उकळी काढायची आपल्याला। म्हणजे आपण जो बडीशोप, धने पावडर, गूळ एकत्र टाकलेला आहे हे मसाले पूर्ण कैरीमध्ये मिक्स होतात आणि शिजल्या पण जातात। त्याच्यामुळे एक उकळी याला काढून घ्यायची आहे। तर बघा 5 मिनिटाकरता मी शिजवून घेतलेले आहे आणि छान मसाल्याचा फ्लेवर हा आपल्या कैरीला लागलेला आहे। तर बघा आपली लुंजी आता तयार झालेली आहे। या ठिकाणी आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे। तयार लुंजी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे। बघा तयार आंब्याची लुंजी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि खूप मस्त अशी आपली आंब्याची लुंजी बनवून तयार आहे। तुम्हाला जर माझी ही लुंजीची रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा। धन्यवाद।